नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच 1.4 मधील तिसरे उदाहरण बघू। 27/(x–2) अधिक 31/(y+3) बरोबर 85 असे आपले पहिले समीकरण आहे। आपण त्या समीकरणाला समीकरण 1 नाव दिले। आता दुसरे समीकरण 31/(x–2) अधिक 27/(y+3) बरोबर 89 असे दुसरे समीकरण आहे। त्याला आपण समीकरण 2 असे नाव दिले। तर आता आपल्याला काय करायचे, येथे 1/(x–2) बरोबर m घ्यायचे आणि 1/(y+3) बरोबर काय करायचे, n घ्यायचा आहे। आणि ह्या m आणि n ह्या किमती आहेत त्या काय करायच्या, समीकरण 1 आणि 2 मध्ये ठेवायच्या। तर आता आपण त्या किमती ठेवून घेऊ, मग आपल्याला पुढे नवीन समीकरणे तयार मिळतील। आता येथे 27m अधिक 31n बरोबर 85 याला काय नाव द्यायचे, समीकरण 3 नाव द्यायचे। त्यानंतर पुढचे समीकरण, त्यामध्ये 31n अधिक 31m आहे इथे आणि इकडे 27n बरोबर 89 आणि याला काय नाव द्यायचे, समीकरण 4 नाव द्यायचे। तर मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं। आता बघा, येथे m आणि n चे जे सहगुणक आहेत ते काय झालेले आहेत, आपसात बदललेले आहेत। म्हणजे 27m होते तर दुसऱ्या समीकरणामध्ये ते काय झाले, 27n झाले आणि इकडे 31n आहे तर ते दुसऱ्या समीकरणामध्ये काय झाले, 31m झाले। अशी जेव्हा स्थिती येईल त्यावेळेस काय करायचं असतं, त्या दोनही समीकरणांची बेरीज करायची अगोदर आणि त्यानंतर वजाबाकी करायची असते। आणि बेरीज वजाबाकी करून जे नवीन समीकरणे तयार होतील त्या समीकरणांची पुन्हा बेरीज किंवा वजाबाकी तिथल्या चिन्हानुसार ठरवून करायची आणि मग किंवा सहगुणक ठरवून केली तरी, म्हणजे चिन्ह आणि सहगुणक दोन्ही पण लागतील। मग त्यावरून तुम्हाला पुढची क्रिया करता येईल आणि m आणि n च्या किमती मिळवता येतील। तुम्ही ते लक्षात ठेवायचं। जेव्हा अशी कंडिशन येईल त्यावेळेस तुम्ही काय करायचे, पहिली बेरीज आणि नंतर वजाबाकी, हे लक्षात ठेवा। तर आता इथे आपल्याला काय करावं लागेल, या दोनही समीकरणांची बेरीज करावी लागेल। म्हणून आपण येथे लिहून घेऊ समीकरण 3 व समीकरण, डायरेक्ट समीकरण 4 लिहिले तरी चालेल, ची काय करायची, बेरीज करू। येथे आपण आता समीकरण लिहून घेतले आहेत, आपण आता बेरीज करू। आता बेरीजीसाठी काय करावं लागेल, पहिलं इकडची बेरीज केली किंवा इकडची केली, कुठलीही केली तरी चालते। मग येथे 7 आणि 1 किती उरतील, 8, 2 आणि 3 किती उरतील, 5, म्हणजेच 58m होतील। आता हीच बेरीज इकडे आहे, इकडे 30 येईल, फक्त काही संख्या खालीवर झालेल्या आहेत त्याच्यामुळे आपल्याला इथे काय, 30 बेरीज होईल, 58n बरोबर। आता 5 आणि 9 किती होतात, 14, 4 हातचा 1, 8 आणि 8 16 आणि 1 17, 174। अशा प्रकारे आपल्याला आता काय मिळाले, यांची बेरीज मिळाली। प्रत्येक पदाला काय करायचे, येथे 58 ने भाग द्यायचा आहे, म्हणून येथे भाग लगेच देऊन घेऊ। काय, 58 × 58 होईल, म्हणजे येथे काय येईल, m येईल आणि अधिक येथे 58 × 58 काय राहील, n राहील आणि बरोबर 174 ला जर 58 ने भाग दिला तर कितीचा भाग जाईल ते बघा। येथे जर आपण 3 ने केलं तर 8 × 3 = 24 होतात, म्हणजे 3 × 8 = 24, 2 आले, 5 × 15 आणि 2 = 17, म्हणजे 3 चा येथे भाग जातो। मग आता येथे आपण काय केलंय की प्रत्येक पदाला 58 ने भागलंय, म्हणून येथे स्टेप मांडून घेऊ, प्रत्येक पदाला 58 ने भागू। त्यानंतर आता आपल्याला काय करायचे, येथे या समीकरणाला नाव देऊन घेऊ शकतो। या समीकरणाला आपण काय नाव देऊन घेऊ, समीकरण 5 नाव देऊन घेऊ, येथेच लिहून घेऊ ते। आता हे समीकरण काय झाले, 5 झाले।
यानंतर आपल्याला काय करायचंय का समीकरण 3 आणि 4 ची वजाबाकी करायची. म्हणून आता आपण ती येथे पुढे स्टेप लिहून घेऊ. समीकरण 3 व 4 ची वजाबाकी करू. किंवा आपण इथे असं लिहू शकतो की समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू असं लिहून घेऊ, म्हणजे ते व्यवस्थित लक्षात येईल. समीकरण 4 मधून समीकरण 3 वजा करू, म्हणजे लिहायला पण कमी होईल आणि म्हणायला पण सुटसुटीत होईल. तर आता आपण वजाबाकीला समीकरण 4 घेऊ. तर 4 समीकरण काय आहे? 31m अधिक 27n बरोबर 89. आणि 3 काय आहे? 27m अधिक 31n बरोबर 85. आता येथे वजाबाकीचं चिन्ह आपल्याला द्यायला लागेल आणि येथे काय करावं लागेल? चिन्ह बदलावे लागतील. म्हणजे येथे आपल्याला धन चिन्ह आहे तर इथे काय करावं लागेल? ऋण. इकडे धन आहे इथे पण ऋण आणि इकडे पण तेच होईल, म्हणजे धनाचं ऋण होईल. अशा प्रकारे आपण चिन्ह इथे काय केले? बदलून घेतले. आणि आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. 31 मधून 27 गेले म्हणजे या संख्या, म्हणजे वरती जे काय समीकरण आहे त्या समीकरणांची जे चिन्ह आहे त्याचं आणि हे बदललेले चिन्ह यांचं आपल्याला कम्पेअर करायचंय. म्हणून येथे आपल्याला काय करावं लागेल? 31 धन आहे आणि त्यामधून ऋण 27 वजा करावे लागतील. मग इथे वजाबाकी करताना वजाबाकी किती होईल? 31 मधून 27 गेले तर किती राहिले? 4m. त्यानंतर येथे तेच करावं लागेल. 31 मधून 27 घालवायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. येथे देखील आपल्याला काय मिळतील? 4n मिळतील. बरोबर. आता 85 89 मधून 85 जातात म्हणून येथे डायरेक्ट आपण वजाबाकी करून घेऊ. आणि इथे मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? धन, म्हणून इथे धन 4 येतील. मग अशा प्रकारे आता आपण काय केले? इथे वजाबाकी करून घेतली. आणि इथे काय करावं लागेल? आता प्रत्येक पदाचा सहगुणक जो आहे म्हणजे चलांचा तो काय आलेला आहे? 4 आलेला आहे. म्हणून इथे काय करावं लागेल? इथे की प्रत्येक पदाला 4 ने भागावं लागेल. म्हणून आपण इथे प्रत्येक पदाला 4 ने भागून घेऊ. 4 एक 4 होईल, म्हणजे इथे काय राहील? शिल्लक m. वजा इथे पण काय होईल? 4 एक 4 n राहील आणि बरोबर इथे काय होईल? 4 एक 4 1 येईल. मग इथे काय केलं आपण? प्रत्येक पदाला काय केलंय? 4 ने भागलंय म्हणून ती पुढे मांडून घ्यायचंय. आणि समीकरण किती नंबरचं तयार झालंय? हे 6 नंबरचं समीकरण तयार झालंय. म्हणून त्याला समीकरण 6 हे नाव देऊ. आणि इथे पुढे लिहून घेऊ की प्रत्येक पदाला काय केलंय आपण? 4 ने भाग दिलाय. प्रत्येक पदाला 4 ने भागू असं इथे लिहून घेऊ. मग आता पुढे आपल्याला काय करायचंय? समीकरण 5 आणि समीकरण 6 हे दोन समीकरणाचं आपण निरीक्षण केलं तर सहगुणक कसे मिळाले? m चे सहगुणक सारखे आहेत आणि n चे सहगुणक देखील सारखे आहेत. परंतु यांचं इथे चिन्ह काय आहे ते बघावं लागेल, कारण m ला सारखं चिन्ह आहे आणि n या चलाचे चिन्ह कसे आहेत? विरुद्ध आहे. म्हणजे आपण समीकरण 5 आणि 6 ची काय करू शकतो? येथे बेरीज करू शकतो. कारण तुम्हाला सांगितलं की जर समीकरणामधील चलाचे सहगुणक सारखे आणि चिन्ह जर विरुद्ध आलं तर त्यावेळी कोणती क्रिया करायची असते? बेरजेची क्रिया करायची असते. म्हणून येथे आपण काय करू? समीकरण 5 आणि 6 यांची काय करायची? बेरीज करायची. म्हणून ती स्टेप आपण घेतली. आता आपण समीकरण खाली लिहून घेऊ. 5 नंबरचं समीकरण m अधिक n बरोबर काय आहे? 3. आणि 6 नंबरचं समीकरण आताच आपण घेतलेलं आहे m वजा n बरोबर 1. आता यांची काय करायची? आपल्याला बेरीज करायची. बेरीज करताना बघा आता येथे विरुद्ध चिन्ह आहे आणि सहगुणक सारखे म्हणून n येथे निघून जाईल आणि m काय होईल? येथे 2m होईल. बरोबर 3 आणि 1 ची बेरीज किती होईल? 4 होईल.
मग अशा प्रकारे आपल्याला येथे 2m बरोबर 4 मिळाले. मग आपण काय करू शकतो पुढे, आता 2m ला गुणिले तिकडे जाताना काय होतील भागिले. मग आपल्याला इथे म्हणून m बरोबर 4/2 घेता येईल. आणि ह्या 2 नी याला काय केलं, भाग जर दिला तर तो भाग कसा जाईल, येते 2×4 होईल. म्हणजे m ची किंमत आपल्याला काय मिळेल, 2 मिळेल. मग अशा प्रकारे आता आपल्याला m ची किंमत मिळाली. ही किंमत काय करायची, आपल्याला समीकरण 5 मध्ये ठेवायची. पुढची स्टेप लिहून घेऊ. m बरोबर 2 ही किंमत आता आपण समीकरण 5 मध्ये ठेवणार आहोत. समीकरण 5 आपल्याकडे काय आहे, m अधिक n बरोबर 3 हे आहे. तर यामध्ये आता m च्या जागेवर काय करायचे, आपल्याला 2 ठेवायचे. 2 अधिक n बरोबर 3 आणि n आता इथे जसंच तसंच ठेवल्यानंतर n ची किंमत काढायची. छेद हे काय, इकडे धन आहे तिकडे जाताना काय होईल, ऋण होईल. 3 म्हणजे n बरोबर काय येईल, आपल्याला 3 वजा 2 येईल. आणि 3 मधून 2 गेले तर किती शिल्लक राहतील, 1. म्हणजेच म्हणून n बरोबर काय होईल, आपल्याला येते 1 येईल. अशा प्रकारे इथे आपण काय केलंय का, 2 इकडे धन होते तिकडे जाताना ऋण झाले आणि 3 मधून 2 गेले, शिल्लक 1 राहिले. आणि n ची किंमत किती मिळाली, आपल्याला 1 मिळाली. आता ही किंमत आपल्याला म्हणजे m ची पण मिळाली आणि n ची पण मिळाली. तर आता आपल्याला ह्या दोन्ही किमती काय करायच्या, आपण अगोदर काय केलं होतं की 1/(x+2) बरोबर m घेतलं होतं. म्हणजे परंतु आपण काय केलं, 1/(x+2) बरोबर m घेतले आणि त्यानंतर काय घेतलं होतं, 1/(y+3) बरोबर काय घेतलेलं आहे, n घेतलेले आहे. मग आता आपल्याला काय करायचंय, तर यांच्या किमती ठेवून येथे 1 ची किंमत मिळवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, येथे 1/(x+2) बरोबर m ची किंमत आपल्याकडे काय आहे, 2 आहे, ती मांडून घ्यायची. आणि आता हे आपल्याला काय करावं लागेल, सोडवावं लागेल. तर येथे आपल्याला उजव्या साईडला संख्या असल्यामुळे आपण डायरेक्ट इथे काय करणार आहे का, म्हणजे तिरकस गुणाकार करावा लागेल. तिरकस गुणाकार करण्यासाठी येथे 2 1 होईल आणि इकडे 2 ला हे काय होतील, गुणिले होतील. म्हणजे येथे आपल्याला स्टेप अशी मांडावी लागेल, 2(x+2) म्हणजे छेदस्थानचे काय झाले, त्या 2 ला गुणिले झाले. आणि इकडे तिरकस गुणाकार केल्यावर काय येईल, 1 येईल. मग अशा प्रकारे आपल्याला यांचा तिरकस गुणाकार करून घ्यावा लागेल. त्यानंतर परत पुन्हा आपल्याला येथे बाहेर 2 आहेत म्हणून आपल्याला काय करावं लागेल, बाहेर म्हणजे कुठे, घराच्या बाहेर नाही तर इथे कंस दिलेला आहे, कंसाच्या बाहेर आहे म्हणजे, तर तेव्हा आपल्याला काय करावं लागेल, ह्या 2 नी आतल्या पदांना गुणावं लागेल. मग आतल्या पदांनी गुणताना काय होईल, ते 2x होईल आणि याला गुणल्यावर काय होईल, तिथे 2×4 होईल आणि चिन्ह जसंची तसंच येईल, बरोबर 1. आता आपल्याला काय करावं लागेल, इकडे ऋण आहे कशाच्या बरोबर, चिन्हाच्या अलीकडे, तिकडे जाताना काय होतील, ते धन होतील. म्हणजे इथे 1+4 येईल. 2x बरोबर, आता यांची बेरीज 5 झाली. मग आपल्याला येथे काय करावं लागेल, x बरोबर 5/2 घ्यावे लागतील. म्हणजे 2 इकडे भागिले, आपलं गुणिले तिकडे जाताना काय होतील, भागिले होतील. म्हणजे 2 इकडे गुणिले आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना काय होतील, ते भागिले होतील. म्हणून येथे आपल्याला x बरोबर 5/2 मिळतील. अशा प्रकारे आपल्याला 1 ची किंमत मिळाली. आता आपण पुढच्या याच्यामध्ये म्हणजे 1/y+3 बरोबर n यांची किंमत ठेवू आणि n ची किंमत मिळवू. म्हणून 1/y+3 बरोबर, आता n ची किंमत काय मिळाली, आपल्याला 1 मिळालेली आहे. ती येथे आपण काय करू, मांडून घेऊ. येथे देखील आपल्याला काय करावं लागेल, छेदस्थानी 1 घ्यावं लागेल. कारण येथे अंशस्थानी 1 आहे आणि छेदस्थानी काही नाही म्हणून 1, आणि इथे तिरकस गुणाकार करावा लागेल. मग आता तिरकस गुणाकार करताना येथे गुणाकार कसा होईल, y हे जे आहेत y+3 याला इकडे गुणिले होतील आणि इकडे 1 होईल. म्हणजेच y+3 बरोबर 1 असा काय होईल, येथे गुणाकार होईल. त्यानंतर आता आपण तिरकस गुणाकार करून घेतल्यानंतर हे बरोबर चिन्हाचे इकडे धन आहे तिकडे जाताना काय होतील, ती ऋण होतील. म्हणून येथे y बरोबर काय करावं लागेल, आपल्याला 1 - 3 म्हणजे इकडे धन तर तिकडे जाताना ऋण.
आणि येथे 3 मधून 1 घालवावे लागतील. म्हणजेच 3 मधून 1 घालवल्यानंतर काय होईल, आपल्याला येथे 2 उरतील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येईल म्हणजे ऋण 2 होईल. अशा प्रकारे येथे एक्स आणि वायच्या किमती आपल्याला मिळालेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचे, शेवटी व्यवस्थित उकल लिहून घ्यायची आहे. म्हणून येथे आपण एक्स वाय च्या उकली काय मिळाल्या तेथे आपल्याला त्या लिहून घेऊ. म्हणजे 5/2 आणि -2 अशा प्रकारे ही x ची किंमत आहे आणि ही y ची किंमत आहे. ही दिलेल्या समीकरणाची म्हणजेच दिलेलं जे एक सामायिक समीकरण आहे त्या समीकरणाची उकल आहे. आता आपण येथे चौथे उदाहरण घेतले आहे. या उदाहरणामध्ये आपण जे काही समीकरण आहे त्या समीकरणांना समीकरण 1 आणि समीकरण 2 असे नाव दिलेली आहेत. तर आता आपण लगेच येथे 1/3x अधिक y हे येथे पहिल्या समीकरणात आहेत आणि दुसऱ्या पण समीकरणात आहेत. च्या बरोबरीत काय घेतलं आहे, इथे m घेतलेला आहे. त्यानंतर येथे 3x वजा y आहे आणि इकडे देखील 3x वजा y आहे. ते घेऊन आपण च्या बरोबरीत काय घेतलंय, n घेतलाय. आणि काय करायचे पुढे, समीकरण 1 व 2 मध्ये या काय करायच्या किमती ठेवायच्या आहेत. म्हणजे येथे आपल्याला याच्या जागेवर 1/3x अधिक y च्या जागेवर काय येईल, फक्त m येईल. म्हणजे आपण समीकरण 1 आणि 2 मध्ये त्या किमती ठेवून घेतोय. तर m अधिक येथे n बरोबर काय घ्यावं लागेल पुढे, 3/4. याला काय नाव द्यायचे, समीकरण 3 नाव द्यायचे. त्यानंतर पुढे दुसऱ्या समीकरणामध्ये पण किमती टाकून घेऊ. तर येथे 1/2. आता येथे काय करावं लागेल, आपल्याला छेद अंशाच्या रूपात असल्यामुळे 1/2 m घ्यावा लागेल आणि अधिक येथे 1/2 इथे वजा चिन्ह आहे दुसऱ्या समीकरणामध्ये म्हणून येथे वजा चिन्ह घ्यावं लागेल. 1/2 n घ्यावा लागेल आणि बरोबर पुढे ऋण 1/8 आहे. तर ते तसेच तसे लिहून घेऊ. आता आपल्याला काय करावं लागेल, याला समीकरण 4 नाव द्यावं लागेल आणि नंतर त्याला समीकरण 3 आणि 4 ला सोपे रूप देऊन घ्यावे लागेल. म्हणून येथे आता आपण काय करू, समीकरण 3 ला सोपे रूप देऊ. समीकरण 3 ला सोपे रूप देऊ. आता आपण समीकरण 3 ला सोपे रूप देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, येथे छेदाचा लसावी घ्यावा लागेल किंवा इथे आपल्याला उजव्या साईडला काय आहे, छेदस्थानी 4 आहेत. म्हणून आपण काय करू, या समीकरणातील प्रत्येक पदाला 4 ने गुणू. छेदाचा लसावी म्हणा किंवा प्रत्येक जे काही पद आहेत समीकरणातील त्याला 4 ने गुणू असे म्हटले तरी चालू शकेल. तर आता इथे आपण काय करू, m अधिक n बरोबर 3/4 हे काय करून घेऊ, समीकरण लिहून घेऊ. वाटलं तर लगेच आपण इथे गुणाची स्टेप मांडली तरी चालू शकेल. म्हणजे डायरेक्ट आपण छेदाचा लसावीस घेऊन गुणू म्हणजे आपली एक स्टेप इथे काय होईल, वाचेल. म्हणजे आपण येथे 4 ने लगेच गुणून घेऊ. म्हणजे इथे काय येईल, 4m येईल. अधिक इकडे काय होईल, 4n येईल आणि बरोबर इकडे काय 3/4 गुणिले काय होतील, 4 होतील. आणि आता आपण इथे लिहू शकतो की छेदाचा लसावी. येथे आपल्याला लिहिता येईल छेदाचा लसावी. अशा प्रकारे आपण आता हे लिहून घेतलंय. आता आपण हे काही करू, सोडवून घेऊ. इकडे डाव्या साईडला आपल्याला सोडवायची काही गरज नाही कारण तिथे कोणत्याही पदाला भाग वगैरे काही करायची गरज नाही. इकडे मात्र उजव्या साईडला 4 ला 4 इथे आपल्याला काही करता येतील, कट करता येतील, घालवता येतील. आणि आता आपल्याला इथे एक नवीन समीकरण तयार होईल. 4m अधिक 4n बरोबर आता इथे काय येईल, 3 येईल. मग आता आपण या समीकरणाला काय करू शकतो का, आतापर्यंत आपले किती समीकरण झाले, 4. म्हणजे आपण या समीकरणाला काय नाव देऊ, आपण समीकरण 5 नाव देऊ. म्हणून हे काय मिळाले आपल्याला, 5वे समीकरण. आता आपण समीकरण 4 ला सोपे रूप देऊन घेऊ. आता आपण येथे चौथे समीकरण काय केले, लगेच लिहून घेतले आणि आपल्याला उजव्या साईडला काय होते, 8 होते. म्हणून आपण इथे काय केलंय की आणि इकडे 2, तर आपल्याला 1/2
2 1/2 आणि बरोबर 8 असे आहेत. तर आपण येथे छेदाचा लसावी काय घेतलाय की 8 घेतला, म्हणून येथे 8 ने गुणलंय. तर आता येथे बघा आपल्याला उजव्या साईडला ऋण 1/8 आहे. तर येथे काय झालंय, फक्त 1/8च घेतलेत मी. तर इथे काय आहे, ऋण 1/8 आहे. तर आता आपण काय करायचंय, छेदाचा लसावी येथे छेदस्थानी 8 असल्यामुळं आपण काय केलं, छेदाचा लसावी 8 घेतला. म्हणजे इकडे जरी 2 असले तरी लसावी काढताना काय होईल, आपल्याला पूर्ण तीनही पदांचा लसावी घ्यावा लागेल आणि तो किती येईल, 8 येईल. किंवा इकडे तुम्ही बरोबर चिन्हाच्या उजवीकडे काय आहे, छेदस्थानी 8 आहे म्हणून प्रत्येक पदाला 8 ने गुणले तरी चालेल. ही पण स्टेप तिथे म्हणजे म्हणू शकता. छेदाचा लसावी ऐवजी असे म्हटले तरी चालू शकेल. तर आता इथे काय करायचंय, आपल्याला 2 ने 8 ला भाग द्यायचा आहे म्हटल्यानंतर बे आणि बेचोक 8 होईल. म्हणजे इकडे काय येईल, आपल्याला 4m येईल. वजा इकडे देखील तीच कंडिशन होईल. लगेच आपण लिहून घेऊ वजा 4m. बरोबर इकडे काय करावे लागेल, आपल्याला 8 कॅन्सल करावे लागतील. म्हणजे 8 होईल, भाग जाईल तिथे आणि काय शिल्लक राहील, फक्त ऋण 1. आणि आता आपण काय करायचंय, या समीकरणाला नाव द्यायचंय. आता आपले आतापर्यंत किती 5 समीकरण झाले, म्हणून आपण या समीकरणाला काय समीकरण 6 हे नाव देऊन घेऊ. आता आपण समीकरण 5 आणि 6 जर दोन्ही व्यवस्थित बघितले तर असं आपल्या लक्षात येते की त्यांचे सहगुणक जे आहेत चलांचे ते सारखेच आहेत आणि n या चलाचे सहगुणक सारखे असून त्यांचे चिन्ह कसे आहेत, एकमेकांच्या विरुद्ध आहेत. म्हणून येथे आपण काय करू शकतो, समीकरण 5 व समीकरण 6 यांची बेरीज करू. म्हणजे आपल्याला काय करता येईल, त्यांची बेरीज करता येईल आणि एक पद निरसन होईल. म्हणजेच कोणतं, 4n. मग आता येथे 4m अधिक 4n बरोबर काय आहे, 3. हे समीकरण 5 आहे. त्यानंतर आता आपल्याला समीकरण 7 येथे मिळालेलं, आपलं 6 मिळालेलं आहे. अजून 7वं समीकरण मिळालेलं नाहीये, 6च मिळाले. म्हणजे येथे काय घ्यावं लागेल, 6 नंबरचं समीकरण घ्यावं लागेल. 4m वजा 4n बरोबर ऋण 1. आता आपण यांची बेरीज करू. म्हणजे इथे एकमेकांच्या विरुद्ध चिन्ह आहे म्हणून n हे पद काय होईल, निरसन होईल आणि आपल्याला इथे इकडे यांची बेरीज करावी लागेल. 4 आणि 4 किती झाले, 8m बरोबर इकडे 3 मधून काय करावे लागतील, ऋण 1 घालवावे लागतील. म्हणजे इथे शिल्लक काय राहील, 2. तर आता आपल्याला m ला 8 काय गुणिले तिकडे जाताना काय होतात, भागिले होतात. म्हणजे येथे 2/8 येईल आणि याला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. संक्षिप्त रूप काय येईल आपलं, बे आणि बेचोक 8 येईल. म्हणजे येथे आपल्याला m ची किंमत किती मिळाली, 1/4 मिळाली. मग अशा प्रकारे आता ही जी किंमत आहे ती किंमत काय करू शकतो, आपण समीकरण 5 मध्ये ठेवू शकतो. मग पुढे आपण म्हणून m बरोबर 1/4 ही किंमत समीकरण काय करायची, समीकरण 5 मध्ये ठेवायची. म्हणजेच ही किंमत आपण समीकरण 5 मध्ये ठेवू असे आपण लिहून घेतले आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, समीकरण 5 घ्यायचंय. समीकरण 5 काय आहे, 4m अधिक 4n बरोबर 3 आहे. ते समीकरण घेऊ आणि त्यामध्ये m ची किंमत ठेवू. 4m अधिक 4n बरोबर 3 हे 5 समीकरण आहे. त्याच्यामध्ये किंमत टाकायची. म्हणजे लगेच तुम्ही इथे किंमत टाकली तरी चालू शकेल. म्हणजे तुमची काय होईल, एक स्टेप इथे वाचेल. म्हणजे इथे आपण डायरेक्ट समीकरणात किंमत टाकू. मग आता किंमत टाकल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की येथे हे क्रॉस मध्ये आहेत. म्हणजे आपण यांना काय करू शकतो, तिरकस भाग देऊ शकतो. 4 1 4 इथे भाग गेल्यानंतर ते शिल्लक काय राहील, 1 राहील. म्हणजे आपल्याला पुढं समीकरण कसं तयार होईल, 1 अधिक 4n बरोबर 3 असं समीकरण मिळेल. आता आपण त्या समीकरणाला सोडवू शकतो. मग आता हे समीकरण सोडवताना 4n जसेच्या तसेच ठेवायचे आपल्याला आणि हे इकडे धन आहे तिकडे जाताना काय होतील, ऋण होतील. म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे 3 मधून 1 गेला, शिल्लक किती राहतील, 2 आणि इथे काय आहे 4n. म्हणून इथे आपल्याला काय करावं लागेल, 4 जे n ला काय आहे गुणिले तिकडे जाताना काय होतील, भागिले होतील आणि मग पुढे स्टेप काय मिळेल, n बरोबर 2/4 मिळेल. मग अशा प्रकारे आपल्याला येथे n ची किंमत
मिळणार आहे. तर ती मिळवण्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल, इथे संक्षिप्त रूप द्यावं लागेल. संक्षिप्त रूप दिल्यावर किंमत काय होईल, बे एक बे आणि बे दोन्ही 4 होईल. म्हणजे इथे आपल्याला n ची किंमत काय मिळेल, n बरोबर 1/2 मिळेल. अशा प्रकारे आपण काय केलंय, n आणि आपलं m आणि n च्या किमती मिळवलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचंय, का ह्या ज्या किमती आहेत m आणि n च्या जागेवर मांडून घ्यायच्या आहेत. आता येथे काय केलेलं आहे, m च्या आणि n च्या आपण किमती ठेवून घेतलेल्या आहेत लगेच. आणि येथे काय करायचं, आता तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार केल्यानंतर आपल्याला इथे 4 एक 4 होईल आणि इकडे 3 x अधिक y होईल, बरोबर आहे. म्हणजे इथे आपल्याला लगेच तिरकस गुणाकार इथे लिहून घेता येऊ शकतो, कारण अंशस्थानी काय आहेत, एक आलेले आहेत म्हणून. मग आता आपण लगेच ती स्टेप मांडून घेऊ. मग येथे आपल्याला 3x अधिक y बरोबर 4 असे लिहिता येईल. म्हणजे आपल्याला एक समीकरण मिळालेले आहे. तर या समीकरणाला आपण काय नाव देऊ, समीकरण आपले आतापर्यंत किती झाले, 6 झाले. म्हणजे हे 7 नंबरचं समीकरण आपल्याला मिळेल. त्यानंतर एक येथे देखील वरती अंशस्थानी एकच आहे, म्हणजे इथे पण तिरकस गुणाकार करता येईल. आणि तिरकस गुणाकार केल्यानंतर 3x वजा y बरोबर 2 असं हे समीकरण मिळेल. मग आता या समीकरणाला काय नाव द्यायचंय आपल्याला, येथे 7 झालंय, म्हणजे येथे काय नाव द्यावं लागेल, समीकरण 8. अशा प्रकारे आपल्याला 7 आणि 8 हे समीकरण मिळाले. आणि आता आपल्याला काय करायचंय, हे सोडवायचे आणि मग x आणि y च्या किमती आपल्याला मिळतील. मग आता हे सोडवण्यासाठी या दोन समीकरणांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या काय लक्षात येते, x चे सहगुणक सारखेच आहेत आणि y चे सहगुणक देखील सारखेच आहेत. परंतु येथे अपोजिट चिन्ह पाहिजे. अपोजिट म्हणजे विरुद्ध चिन्ह पाहिजे. तर चलांना विरुद्ध चिन्ह आहे. कोणत्या चलाला आहे, y या चलाला आहे, x या चलाला नाही. म्हणून आपण येथे डायरेक्ट लगेच काय म्हणू शकतो, समीकरण 7 व 8 ची बेरीज करू. आता येथे आपल्याला लगेच हे बेरजेला उदाहरण घेता येतील. म्हणजे आपण इथे लगेच 3x म्हणजे समीकरण घेऊ. 3x अधिक y बरोबर 4 आणि 3x वजा y बरोबर 2. आता इथे बेरजेचं चिन्ह लिहून घेऊ. आपण आता इथे y या पदाचं निरसन करू शकतो. म्हणजे y काय होतील, इथे निघून जातील आणि 3x यांची बेरीज होईल. ते किती येईल, इथे 6x येईल. आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे 4 आणि 2 आहेत, म्हणजे यांची बेरीज केली तर ती देखील 6च येते. म्हणून येथे आपल्याला काय मिळेल, x बरोबर 6/6 मिळतील. तर हे लक्षात घ्या, 6 इकडे गुणिले x ला तिकडे जाताना काय होतील, भागिले होतील. म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे जातात. मग आता ते गेल्यानंतर 6 एक 6 म्हणजे छेदस्थानी पण 6 आहेत आणि अंशस्थानी पण 6 आहेत. म्हणून येथे आपण लगेच त्याला भाग देऊन घेऊ शकतो. भाग दिला तर तो काय येईल, 1 येईल. आणि इथे x बरोबर काय मिळालं आपल्याला, 1 मिळालं. अशा प्रकारे 1 ची किंमत आपल्याला मिळाली. ही किंमत काय करायची आहे, समीकरण 7 मध्ये ठेवायची. ही किंमत x बरोबर 1 ही किंमत काय करू, आपण समीकरण 7 मध्ये ठेवू. समीकरण 7 काय आहे, 3x अधिक y बरोबर 4 आहे. तर आता ही किंमत समीकरण 3 आपल्या 7 मध्येच का ठेवली आपण, तर त्याचं कारण काय आहे ते लक्षात घ्या. येथे धनचिन्ह आहे आणि धनचिन्ह असल्यामुळे काय होतं, क्रिया करायला थोडी सोपी जाते आणि उत्तर आपलं लवकर मिळून जातं. जर आपण समीकरण 8 मध्ये देखील ठेवू शकतो, पण त्यासाठी मग ऋणचिन्ह वगैरे येईल. त्यामुळे आपण काय करतो, शक्यतो समीकरण धन असेल त्याच समीकरणामध्ये काय करायचे, किमती ठेवायच्यात. म्हणजे तुम्हाला क्रिया सोडवायला सोपी जाईल आणि उत्तर तुमचं लवकर मिळेल. तर आता इथे बघा, आपल्याला 1 च्या जागेवर काय करायचं आहे, 1 ठेवायचं आहे. मग 3 गुणिले 1 अधिक y बरोबर 4 होईल. आणि आता आपण 3 एक 3 हा गुणाकार करून घेतला तर 3 येतील अधिक y बरोबर 4 येतील. आता पुढे काय करता येईल आपल्याला, का 3 इकडे धन आहेत बरोबर चिन्हाच्या, तर तिकडे जाताना काय होतील, ते ऋण होतील. म्हणजेच y बरोबर येथे काय होईल, 4 वजा 3 होईल. येथे y ची किंमत देखील आपल्याला काय मिळाली, 1च मिळाली. म्हणजे y बरोबर
काय आले? 1 आले. ती 1 ची उकल काय आली? 1 आणि y ची देखील काय आली? 1च आली. मग अशा प्रकारे आपल्याला या समीकरणाच्या उकली मिळालेल्या आहेत. मग त्या आपण व्यवस्थित लिहून घेऊ. x आणि y ची उकल काय आहे? 1 आणि 1 आहे. म्हणजे दोन्हींच्या उकली सारख्याच मिळाल्या. तर ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. आता आपण हे लिहून घेतले. दिलेल्या समीकरणाची उकल आहे. तर अशा प्रकारे सराव संच 1.4 हा आपण पूर्ण केलेला आहे. हे सर्व उदाहरणं तुम्ही 2-3 वेळा बघा आणि स्वतः सोडवा. म्हणजे काय होईल? तुमचा चांगला सराव होईल आणि प्रत्येक उदाहरण हे जे आहे तुमचं क्लिअर होऊन जाईल. तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीनेच अभ्यास करा. म्हणजे तुम्हाला जर आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील तर असा सराव केला तर तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क मिळतील. आणि जर आपण सराव केला नाही तर तेवढ्या जे काय आपण लक्ष ठेवलंय त्या लक्ष्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मग त्यासाठी काय करावं लागतं? जेव्हा आपण जे काय आपलं टार्गेट आहे, लक्ष्य आहे ते कम्प्लीट करण्यासाठी सराव करणं खूप महत्वाचं आहे. जर सराव केला तर आपल्याला नक्कीच त्या लक्ष्यापर्यंत पोहोचता येईल. म्हणून तुम्ही गणितचा सराव करत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.